नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नेरुरकर मालोनी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आणि आजचो व्लॉग तुमका दाखवतले मी माका कमेंटमध्ये पण बऱ्याच जणांनी सांगितलेले की आमका गरबा बघूचे आहेत म्हणून, तर तुमका मी आज कोकणातले गरबा दाखवतले। तर आज नवरात्र उत्सवातलो 8वा दिवस हा आणि आमच्या इकडे आत्ता स्पीकर चालू होते आणि काय काय फनी गेम्स वगैरे चालू होते, त्याच्यामुळे माका गरबा तुमका दाखव केला नाही। तर मी इकडे नारायण मंदिराकडे म्हणजे वेलाचीवाडी नारायण मंदिराकडे येईल आहे। तर तिकडचे जे गरबा असतात ते खूप मोठं राऊंड असतं आणि आपल्याक बरेच असे वेगवेगळे कलाकार तिकडे बघूक मिळतात जे एन्जॉय करत असतात फुल। तर तिकडे मी तुमका देवळाकडे जाते आणि तुमका दाखवते तिकडे एकदम आजचो व्लॉग एकदम भारी आणि मस्त होतलो। फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा। व्लॉग तुमका आवडलो तर तो लाईक करा, जर कोणी आपल्याकडे नवीन असतील तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा। आणि पुढे मी तुमका दाखवते की कसे नाचतात काय करतात सगळं तुमका दाखवते, तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघत राहा। जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडलो तर लाईक करा। उद्या दसरा त्याच्यासाठी इकडे देवांका म्हणजे तरंग जे असतात त्यांना साडी नेसवण्याचा कार्यक्रम चालू आहे।
खंयचो तरी फुटलो हा.
बोल बघ रे दाखव दाखव आईस्क्रीमचा काहीतरी पडला भरपूर काहीतरी पडला नाही मग ते काय काढून कोणतं पडलं खाली हा नाही माका खावा खावा खा तुम्ही. अरे तू फोटो घेतो तुका भरवतोय ना बाबा आईस्क्रीम खावा. हा हे आपल्या मंदिराचे गावकर बाबा गावकर. हे मधू काका आईस्क्रीम खा. काका तू नाही घेतलं? कमलाकर काका सुरवे मी घेतलं. हा गोट्या काका खाते बघ मी. हा खा खा हा भारी लय भारी बरा ना. हो घरगुती हा केलेला असा मग डबो पण डबो पण घरगुतीचा. हा आईस्क्रीम खावा भरपूर. काका आईस्क्रीम खावा. तू घेतलं? मी घेतलं काले. आईस्क्रीम कसा होता? हा मस्त रे मस्त ना. पॉवरफुल कालच केलेला ताजा एकदम. तुमका बरं लागला ना? अरे आईस्क्रीम कडे केलेला आता घरात मग. त्याच्या बाजूला होय आले. हा काका आईस्क्रीम घेतलं तू? हा हो जाऊया ना. माझ्याकडे खायचं फ्लेवर नको माका नको. ब्लॅक करंट हवं. दुसऱ्या पाय तो आईस्क्रीम खायचो. हा डॉक्टर देतो लागायचे. थोड्या वेळात आईस्क्रीम खाऊन घेतो नंतर परत आपण दाखवूया गरबा. सगळेजण मी आईस्क्रीम खातो. आणि काका पण खूप दिवसांनी येलेत मुंबईवरून. प्रसाद दादाचे बाबा होते गिरगावकर. खूप दिवसांनी येलेत. काका किती वर्षांनी येलात? तरी वर्ष झालं ना. वर्ष दीड वर्ष 25 वर्षांनी जवळ महिन्याचा 25 वर्षांनी येलेत काका. मी तुका सांगा का मिले काय सांगता सांग. बंद केलं. सांगू जाऊ बंद जा. बंद कर. बंदच अरे बाबा. बंद कर या कर काय तुम भंगलं. अरे चालू नाही बंद. शैलू काय खाल्लं? नमस्कार. आईस्क्रीम मिसळ नको तुका? आईस्क्रीम केलेलीच नाही आता घ्यायचं देतो. खाला येत नाही विचार आहे का? कांदे पोहे गावचे अक्षय तुझं कप माझ्या दिवस देऊन ठेव. नको तसं एका हातात मी धरू शकते बरोबर. तर आईस्क्रीम कसा वाटला तुका? छान मस्त होता ना. आमच्या मंडळाने केलेला होता त्या घराकडे. मात्र तुका कसा वाटला? एक पटवलं घराकडे. हा अरे तो काय खातो? मसाला डोसा खाला ना दुपारी कणकवली. हो मग उघात ना संत्या काळोखात के का बसलं.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असतालच की 17.5 खेड्याचं अधिपती म्हणून नारायण मंदिर मी तुमका दाखवलं आहे माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये. त्या तुम्ही बघितलं असतालच. तर तिकडेच आम्ही आता होतो आणि जो तुम्ही आता गरबा वगैरे बघितलं असतो त्याच देवळाच्या मंदिराच्या तिकडचा गरबा होतो तो. तर ह्यो वार्षिक गरबा तुमका कसं वाटलं, म्हणजे वार्षिक म्हणजे दरवर्षी तिथेच नाचतात ते आणि तिथेच एन्जॉय करतात. तर ह्यो तुमका गरबा कसं वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुमका जे जे कंटेंट हवे असतील, आजूबाजूचे जे जे विषय असतील, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी ते कवर करूचा प्रयत्न करीन, त्याच्यावर व्हिडिओ स्पेशल व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करीन. जर तुमका व्हिडिओ आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर त्याने लगेच सबस्क्राईब करा, बाकीच्यांनी लाईक करा. आपण पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.